आता पूर्ण मुंबई टू पुणे बाईक राईडचा हा व्हिडिओ होणार आहे पार्ट 1. डायरेक्ट तुला डायरेक्ट हॅलो गाईज, वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल. तर तुम्हा सर्वांना पहिले रिपब्लिकन डेच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे 26 जानेवारी आणि मी आहे आता नेरूळ स्टेशनला आणि चाललो आहे मी आता पुण्याला बाईकने. प्रति शिर्डी मेन ॲक्च्युअल शिर्डी आहे ना, मेन तशीच सेम टू सेम छोटी शिर्डी आहे, त्याला बोलतात प्रति शिर्डी. तर तिथे चाललो आहे मी बाईकने. तर बघूया आता 2 पार्ट बनवेल मी. एक मुंबई टू पुणे बाईक राईड आणि दुसरा डायरेक्ट तिथे पुण्याला पोचल्यावरती तिकडून काय काय फिरणार त्याचा विला पण बुक केला आहे. तर विलाला जाणार, तिकडून टायगर पॉईंट वगैरे, तो एक अलग पार्ट होणार. आणि हा मुंबई टू पुणे बाईक राईड. चला आता भेटूया पुढे. मी इथून पहिले ट्रेननी कामोट्याला जाणार, मग कामोट्यावरून सगळे फ्रेंड्स सर लोक भेटणार, मग त्यानंतर जाणार बाईकने डायरेक्ट चालू करणार पुण्याला जायला. तर चला आता भेटूया डायरेक्ट कामोट्याला. ट्रेनने नाही बनवणार, ट्रेनने जाताना नाही दाखवणार कारण की खूप मोठा ब्लॉग होईल त्यामुळे. तर चला आता तर गाईज व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. बाईक राईडमध्ये मी तेवढं होईल तेवढं तुम्हाला दाखवेल, कुठे कुठे थांबेल, काय थांबेल. आम्ही थांबतच जाणार आहे. तर बघूया, तुम्हाला सगळं दाखवेल मी. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन लवकरात लवकर सबस्क्राईब करा. खूप मेहनत करते मी तुमच्यासाठी, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही गाईज. तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. होईल तेवढं मी तुम्हाला कॅप्चर करून दाखवेल. चला काय, बाय बाय. आली ट्रेन, आली आता. हे बघा, बघितली तुम्ही ट्रेन. आता मी जातो डायरेक्ट कामोट्याला. चालू हो गए जाने के लिए डायरेक्ट पुणे. आता आम्ही पनवेलच्या पुढे आलो आहे. ते लोक गेलेत पेट्रोल भरायला, सर लोक गाड्या घेऊन. 3 ते 4 गाड्या आहेत आमच्याकडे आणि मी थांबलो आहे बाहेर तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवण्यासाठी. आता पूर्ण मुंबई टू पुणे बाईक राईडचा हा व्हिडिओ होणार आहे पार्ट 1 आणि पार्ट 2 होणार डायरेक्ट प्रति शिर्डी आणि एक म्हणजे विला आहे तिथे जाणार आहे. आणि त्यानंतर टायगर पॉईंट वगैरे कुठे कुठे थांबेल तिथे. आणि आता इथून पार्ट 1 तुम्ही पूर्ण बघा शेवटपर्यंत, तेव्हा तुम्हाला पार्ट 2 समजेल. आणि स्किप नका करू, पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा गाईज. तेवढं होईल तेवढं मी तुम्हाला दाखवेल कुठं कुठं थांबेल ते सगळं. तर आता सर लोक गेलेत बघा इथे पेट्रोल भरायला. तर चला आता मी पण जातो त्यांच्या इथे, मग तिकडून डायरेक्ट वापस चालू करतो बाईक रायडिंग म्हणजे काय, रायडरगिरी करणार नाही, म्हणजे हळूहळूच जाणार आहे आम्ही लोक थांबत. तेच तुम्हाला दाखवतो, तुम्ही पण तेच बघा आणि होईल तेवढं मी चांगला व्हिडिओ काढायची कोशिश करेन. चला गाईज भेटूया पुढे. हे बघा इथे पेट्रोल भरतायत 2 गाड्या आणि तिकडे एक जण. चला, एकाने भरली, आता एक भरेल. हवा भरायचे चालू आहे आणि तिकडे ते पेट्रोल भरतायत. एक गाडी आणि पुढे एक गाडी आहे. आता एक रील्स पण बनवला चालत्या गाडीतून. हे बघा, लहरा तो.
थांबलो आम्ही लोक इथे मध्ये ज्यूस वगैरे पिण्यासाठी. तिकडे गेलेत सगळे. खूप थंडी वाजते गाईज, तरी पण आम्ही ज्यूस पितोय. बघा किती हुशार आहे आम्ही लोक. चाय प्यायचा तर आम्ही चाललोय ज्यूस प्यायला. कुठला चौक आहे काय माहिती नाही, त्या चौकला थांबलो आम्ही. खपोलीला आता पोहोचेल, इथून निघाल्यावर ते डायरेक्ट खपोलीला थांबेल. आता बघूया कुठे चाललं. सगळीकडे दुकान आहेत. ज्यूस सेंटर बघा, इथे आता ज्यूस पिणार, त्यानंतर निघणार. आता ज्यूस पिऊन निघालोय. आता जाऊन थांबणार डायरेक्ट खोपोली घाट. डायरेक्ट पुन्हा व्हिडिओ काढायचा आहे बोलताय. व्हिडिओ काढ माझा गाडी चालवताना. आणि आम्ही मध्ये आहे. आम्हाला गाडी नाही. आणि आता थांबणार आम्ही खोपोली घाटला. त्यानंतर मग यांचा व्हिडिओ काढतो मी तिथे थांबल्यावरती. चला आता भेटूया, हळूहळू जाऊया. चला भेटूया. चलो बाय. चलो बाय. बघा इकडे इकडे थांबले बघ. आम्ही चाललो पुढे. सगळ्यात टॉपला आपण ना. चला लवकर चला. आता बंद करे, थोडा हवालदार आहे.
सावलीमध्ये. तर इथे माकडं बघा किती आहेत, सगळीकडे पूर्ण झाड भरलंय. बघा इथे तर एक जवळच बसलाय. इकडे बघा कसं दूध पितोय तो. पूर्ण लाईनीतच बसले. आता आम्ही चाललोय वरती, घाट चढायला करतोय चालू. चलो अभी वो चढ़ेंगे घाट. बस की चले पुढे पुढे नाही का, पुढे काढू नको आता. नाही काय बेलोर पुणे. चलो अभी घाट चलना चालू. खंडाळा घाटवरती ट्रॅफिक आहे काय, ट्रॅफिक. आता आम्ही इकडून रिवर्स जातो आणि डायरेक्ट एक्सप्रेस हायवेने लोणावळ्याला उतरणार. बघा ट्रॅफिक बघा. घाबरतो काय, ट्रॅफिक बघू शकता काय तुम्ही खंडाळा घाटवरती. लोणावळ्यामध्ये हे बघा कशी हालत झाली आमची खंडाळा घाटवरती. खूप ट्रॅफिक होती काय तिकडे. तर आता इकडून लोणावळ्याला आलो आहे आम्ही लोक. आता कुठे थांबणार माहिती नाही. मला पुढे थांबलो इथे लोणावळ्याला. तिथे बघा लोणावळ्याचा फेमस वडापाव खाण्यासाठी. लोणावळ्याचा फेमस वडापाव. आता नाश्ता वगैरे केला, वडापाव खाल्ला. आता निघालोय वापस. आता डायरेक्ट थांबणार प्रतिशिर्डी पुन्हा शिरगाव. बघा मॅप लावला आहे. आता डायरेक्ट तिथे थांबणार. आता मध्ये कुठेच नाही. चला भेटूया आता कुठे.
शेगावमध्ये एंट्री केली आम्ही ने. अरे पण सांगायचं एवढ्या स्पीडला गाडी आहे. तेव्हा गणपतीची मूर्ती बघा किती मोठी आहे गायस. अजून 7 मिनिट दाखवतोय बघा. चला भेटूया आता पुढे. फायनली पोहोचलोय आम्ही. तिकडे बघा झेंडा दिसतोय तुम्हाला. तिथे 4 व्हीलरची पार्किंग आहे आणि इथे पुढे 2 व्हीलर घेऊन चाललेत. गर्दी बघा किती आहे गाडीची पुढे. पुढून राईड लेफ्ट दाखवतो. गर्दी खूप आहे. आज गुरुवार पण आहे आणि 26 जानेवारीची सुट्टी पण आहे. त्यामुळे इथे झालेलं होतं. इथे 2 व्हीलरची पार्किंग. इथे एक गाडी पार्क केली. एक गाडी आहे का पे पार्किंग. पोचलोय फायनली आता प्रति शिर्डी. तर काय आता मी पार्ट 1 बंद करतोय. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जर बघितला असेल तर पुढे पण बघा. चला आता पार्ट 2 करूया चालू. Forget what they doing, keep